नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड। तर आज आपण घेऊन आलो आहोत आईच्या हातचे पदार्थामधला अजून एक नवीन पदार्थ, जो आहे अळूवडी। तर बाहेर छान पाऊस पडतोय आणि वातावरण पण छान थंडगार झालं आहे। तर या थंडगार वातावरणामध्ये गरमागरम अळूवडी कशी बनवायची यासाठी आमचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी नक्की घेऊनच जाऊ। धन्यवाद। हे अळूवडीचं अळू आहे आणि हे काळं अळू आहे बघा। त्याची पानं काळी असतात आणि आपण पातळ अळू करतो त्याची पानं पांढरी असतात। हे खास अळूवडीसाठी वापरलं जातं। मी उद्या करणार आहे, पण मी आज ही पानं काढून आणली आहेत, कारण हे साफ करून त्याचे देठं वगैरे काढून ते आपण एक दिवस म्हणजे वाळवत ठेवायची, म्हणजे हे मऊ पडतं, म्हणजे सुरळी करताना अळूवडीची फाटत वगैरे नाहीत पानं, म्हणून त्याच्यासाठी हे मी आज काढून आणलेलं आहे अळू। हे लक्षात, हे फक्त एकच अळूवडीचं अळू ओळखायचं, म्हणजे हे काळी पानं असतात आणि ह्याला खाज वगैरे नसते। थोडीशी आपण चिंच घालायची होतं याच्यासाठी। आपण ही पानं कशी साफ करायची, तर ह्या देठातून इथून काढायचं हे, आणि हे हळूहळू ह्या शिरा आहेत जाड आहेत त्या अशा सुरीने अलगद काढायच्या। जाड शिरा आहेत ह्या सुरीने अलगद अशा वरून काढून घ्यायच्या। किंवा ह्याच्यावर लाटणी जरी फिरवली तरी ह्या शिरा चेपून जातात। जे आपण सुरळी करतो त्याच्यापूर्वी, आधी धुण्याच्या पूर्वी आपण ह्याच्यावरती लाटणी फिरून घ्यायची, म्हणजे ह्या शिरा दबल्या जातात आणि मग अळूची सुरळी चांगली होते। अळू म्हणजे सुरळी करताना त्या फाटत नाही अजिबात। ह्या शिरा आहेत ह्या सुरीने काढल्या नाहीत तर लाटणीने सुद्धा अशा लगद ह्या चेपून टाकायच्या अशा प्रकारे। ही सगळे पानं मी लाटणीने याच्या शिरात दबून एकावर एक अशी नीट ठेवून दिलेली आहेत। आता उद्या आपण सकाळी अळूवडी करण्यापूर्वी ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मग बाकी सगळं मिश्रण लावून याच्यापासून अळूवडी बनवायची। तर मी ही व्यवस्थित या पेपरमध्ये अशी झाकून ठेवून देते। उद्या आपण ही घेण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायची। आता उद्या अळूवडीसाठी लागणारं मिश्रण तयार करून अळूवडी कशी बनवायची ते आपण उद्या बघूया। काल आपण ही पानं देठ काढून वाळत ठेवली होती, आता सकाळी मी स्वच्छ धुवून घेतली आहेत पानं। आता याला लावायचं पीठ आपण तयार करूया। एका पानाला 1 चमचा याप्रमाणे। आता हे 12 पानं आहेत, 12 चमचे आपण बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेऊया। आता अळूवडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घेऊया। आता चवीसाठी 3 चमचे धण्याची पूड ही धण्याची पूड घालूया। नंतर हा 1 चमचा जिरेपूड, साधारण 2 चमचे तिळ्या। आता ह्याच्यामध्ये हा आमचा घरगुती जे मालवणी मसाला आहे तो मी इथे 2 चमचे घालते। हा जर नसेल तर तुम्ही मिरची पूड घातली तरी सुद्धा चालेल। आता 1 छोटा चमचा हळद पावडर। आता घरात तयार केलेली आलं लसूण पेस्ट 1 छोटा चमचा। नंतर मीठ, आणि शेवटी हा चिंच आणि गूळ यांचं मिश्रण एकत्र करून आपण हे सगळं पीठ आपण काढून घेऊया। आता मी 10 पानं घेतली होती, म्हणून लिंबाच्या आकाराचं चिंच आणि तेवढाच गूळ घेऊन त्यांचा रस काढला आणि तो याच्यामध्ये मिश्र केला आहे। चिंचेमुळे काय होतं की जर ही अळूला खाज असेल तर ती खाज कमी होते आणि थोडं आंबट गोडपणा चव पण चांगली लागते म्हणून करतात। आता हे पीठ एकजीव करण्यासाठी त्याला थोडं थोडं पाणी घालून ते चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं।
जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, पानाला ते व्यवस्थित लागलं पाहिजे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे पानांना पीठ लावण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे एवढं असं पातळ ठेवायचं म्हणजे पानांना चांगलं लागतं आणि पानांची सुरळी पण चांगली होते. आता आपण पानांना पीठ लावून घेऊया. पान घेताना मोठं पान असेल तर सगळ्यात खाली घ्यायचं आणि पान घेताना हे उलटं घ्यायचं ह्या पद्धतीने आणि ह्याला अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं. ह्या पानाला मी ह्या पद्धतीने पातळ असा थर पिठाचा लावून घेतलं आहे. आता ह्यावर आपण दुसरं पान घालूया. हे दुसरं पान घालताना ह्या पद्धतीने उलटं घालायचं आणि ह्याला पण पीठ लावून घ्यायचं. असं आपण 3-4 पानं हवीत आपल्याला, जशी म्हणजे मोठी हवी असेल तर मोठी सुरळी अशी पानं लावून घ्यायची. आता हे तिसरं पान टाकते. लहान लहान पानं आहेत त्यामुळे आपण जर थोडंसं मोठं होण्यासाठी 4-5 पानं मी ती लावणार आहे. पण हा थर लावताना असा पातळ पिठाचा पातळ थर लावायचा. पानं घेताना एक सरळ घेतलं असेल तर दुसरं उलटं घ्यायचं. म्हणजे काय होतं, पानाची सुरळी करताना ती एकसारखी येते. म्हणून पानं अशी उलटी सुलटी लावून त्याला असं पीठ लावून घ्यायचं. आता मी अशी एकावर एक अशी उलटी सुलटी छोटी छोटी 4-5 पानं लावली आहे. आता मी सुरळी करणार आहे. सुरळी करताना पहिल्यांदा ह्या बाजूने ह्याला मध्ये सुटू नये म्हणून असं पीठ लावून घ्यायचं. आता 2 साईडने ह्याप्रमाणे आता वरून हळूहळू घट्ट पानं जवळ अशी घट्ट घेऊन त्याची सुरळी करायची. आणि ही सुरळी वाटते सुटत असेल तर त्याला बाहेरनं आपण दोराही गुंडाळायचा आणि मग वाफून झालं की दोरा काढून टाकायचा. आता हे इकडचं हे चिकटवण्यासाठी आपण ह्याला पीठ लावून ह्याचं चिकटून घ्यायचं. आता ही घट्ट आलेली आहे त्यामुळे ह्याला ती दोरा बांधण्याची काही गरज नाही. जर आपल्याला वाटत असेल की हे सुटणार आहेत तर आपण काय करायचं, ह्याला दोरा बांधून घ्यायचा. पण ठेवते काय करायचं, चाळणीला म्हणजे आपण वाफेवर ठेवणार त्या चाळणीला खालून तेल लावायचं आणि ही बाजू जी आहे चिकटवलेली ती खालच्या साईडला ठेवायची. आणि अशा प्रकारे बाकीच्या पानांच्या सुरळ्या आपण करून घेऊया. हे बघा ही चाळणी आहे गहू चाळण्याची. ह्या चाळणीला मी आतल्या साईडने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या चाळणीवर मी बघा तुम्हाला सांगितलं की ही खालची बाजू आहे ही ह्या पद्धतीने अशी ठेवायची सुरळी. अशा प्रकारे बाकीच्या उरलेल्या पानांच्या सुरड्या इथे आपण ठेवूया. सर्व पानांना पीठ लावून तयार झालेलं आहे आणि अशा प्रकारे ही चाळणीत मी ठेवली आहेत पानं. आता 5 मिनिटं आलीत बघा. मी ह्या टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलंय. पाण्याला उकळी पण येते. आता ह्या टोपावरती चांगलं गरम झालंय, त्याला उकळी पण आली आहे. आता त्याच्यावर पण ही चाळणी ठेवूया आणि त्याच्यावरती हा जड म्हणून थोडासा मी चपातीचा तवा असा उकळी घालून ठेवते. आता अशा प्रकारे 20 मिनिटं आपण ह्या अळवड्या वाफवून घ्यायच्या. 20 मिनिटं. आता 20 मिनिटं या वाफवायच्या. या अशा प्रकारच्या अळवड्या मोदक पात्रामध्ये सह उकडता येतात, पण मी तुम्हाला ही साधी सोपी पद्धत दाखवली आहे. यामध्ये 20 मिनिटं वाफवून घ्यायच्या. नंतर थंड झाला की अळवडे कापून मग तळायचे. 20 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. आपण अळवडे तयार झाले का बघा. झाकण त्याचं काढून ठेवूया आणि थंड होऊ दे. या पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण काढल्या तर त्या वड्या तुटतील. त्यामुळे पूर्ण थंड वाफ सगळी निघून जाऊन पूर्ण थंड झाल्या की त्याच्या आपण वड्या काढून तळूया. आता ही अळवडी आपली चांगल्या प्रकारे उकडून तयार झालेली आहे. आता याच्या आपण वड्या पडायच्या. आता आपण या वड्या अशा वड्या कापून घेतल्या आहेत. आता आपण त्या गॅसवर तेल गरम करत ठेवलंय, तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालंय. आपण ह्या अळवड्या तळून घेऊया किंवा तुम्हाला तळून नको असतील तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता.
वड्या आता तळून झालेल्या आहेत. आपल्याला काही जास्त शिजवायची गरज नाही आहे, तर ते आपण ऑलरेडी वाफवून घेतले आहेत. आता फक्त कुरकुरीत करण्यासाठी ते आपण तळतो इथे. तर ह्या अशा जर कलर बदलला की आपण त्या काढून घेऊया.